आपण कसं वागावं समाजामध्ये, आपल्यापेक्षा मोठ्या माणसाशी आपण कसं बोलावं, आणि हे सगळं जर आपण शिकलो तर समाजामध्ये पुढं जाताना आपल्याला कुठेही अडचणी येणार नाही. यासाठी हे संस्कार होणं आवश्यक आहे. असे कार्यक्रम जेन्ना आम्ही करतले कीर्तनान सगळे तरेचे आमचे संस्कार जावंक शकता. कीर्तन हे आमचे समाजाचे हिंदू समाजाचे घटक आसा आणि हे कीर्तनान जास्तीत जास्त भुरग्यांनी आत्मसात करून स्वता तेजे लक्ष दिवन तुम्ही कीर्तनाचे शिक्षण घ्या. कीर्तन मला हे शिकवतं की सगळ्यांचा विचार कर, दुरितांचे तीव्र जाऊ, विश्वस्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछिल ते ते लाहो प्राणी जातो. आज मुलांना मी हनुमान सकाळी 2दा शिकवले. हनुमान चालिसा, भगवद्गीतेचा अध्याय, वेगवेगळी स्तोत्र, वेगवेगळ्या आरत्या, वेगवेगळ्या. एक आव्हान आहे आजच्या काळातलं हे संस्कार देणं. गेली 22 वर्ष आम्ही कीर्तन प्रशिक्षण शिबिर घेतो.